नमस्कार. कल्याणी हाऊस क्वीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनपूर्वक स्वागत. आज आपण तंदुरी चिकन स्ट्रीप कसे बनवायचे ते बघणार आहोत. अगदी झटपट घरच्या साहित्यात ही रेसिपी तयार होते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी बोनलेस चिकन घेतलेले आहे. त्याचे लांब लांब स्ट्रीप कट करून घेतलेले आहेत. आता इथे फर्स्ट मॅरिनेशन करूयात. त्यासाठी अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, एक मोठा चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा लिंबाचा रस घालून एकत्र करून घेऊयात. आता आपण सेकंड तंदुरी मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी एक चमचा तेल घेऊया. त्यातच एक चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा काळं मीठ, एक चमचा चाट मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा कस्तुरी मेथी हाताने क्रश करून घेऊया, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, दोन चमचे दही घालायचे आहे, अर्धा चमचा पांढरे मीठ घालून सर्व मसाले एकत्र करून घ्यायचे. मसाले एकत्र करून झालेत. त्यात फर्स्ट मॅरिनेट चिकन घालून एकत्र करून घ्यायचे. तंदुरी मसाल्यामध्ये चिकन छान कोट करून झालंय. त्यात थोडी जागा करून आपण स्मोक देऊया. त्यासाठी छोट्या वाटीत जळता कोळसा ठेवायचा आहे. त्यावर थोडं तूप घालून झाकण ठेवून द्यायचे. याने आपलं चिकनला स्मोकी तंदुरी फ्लेवर छान येईल. 3-4 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचे. आता आपण चिकन कोट करण्यासाठी एक वाटी मैदा घेतलेला आहे. त्यात 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालूया. त्यातच चवीनुसार मीठ घालून एकत्र करून घ्यायचे. इथे एका बाउलमध्ये थंड फ्रीजमधलं पाणी घेतलेलं आहे. आता चिकनचे स्ट्रीप घेऊन मैद्यामध्ये कोट करून घ्यायचे. एक्स्ट्राचं फ्लावर काढून थंड पाण्यात डिप करून घ्यायचे आणि पुन्हा मैद्यामध्ये कोट करून घेऊया. एक्स्ट्राचं फ्लावर काढून घ्यायचे. असे सर्व चिकन स्ट्रीप तयार करून घेतलेले आहेत. कढईत तेल गरम झालंय. त्यात हळूवार चिकन स्ट्रीप सोडायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. चिकन आपलं गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. आपले तंदुरी चिकन स्ट्रीप तयार आहे. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपीसोबत. तोवर स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.